साडीत रॉयल दिसायचंय तर मग रंगांवर विशेष लक्ष द्या। पैठणी तर तुम्ही घालणारच, पण योग्य रंगाची पैठणी निवडली तर सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच खिळून राहतील। आज आपण बघणार आहोत अशा 5 राजेशाही रंगांच्या पैठण्या, ज्यांनी तुमचं सौंदर्य आणखीनच खुलणार आहे। नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। मोरपंखी रंगाची पैठणी। मोरपंखी रंग ही एक झगमगती शाही छटा आहे। त्यात हिरवा आणि निळा यांचा परफेक्ट मिलाप असतो। या रंगाची पैठणी घातली की तुम्ही थेट राणीप्रमाणे दिसता। मऊ रेशीम, झळझळीत जरी आणि उभा मोर किंवा रुई फुलाचा पल्ला यामुळे तिचा भारदस्तपणा आणखी वाढतो। जांभळा दीपशाही रंग। पर्पल म्हणजे जांभळा रंग हा परंपरेने राजघराण्यांचा रंग आहे। गडद जांभळ्या पैठणीवर जर सोनसळी जरी असेल तर तो लुक इतका रॉयल वाटतो की कोणतीही पार्टी, लग्न किंवा समारंभात तुमचा रुबाब उठून दिसतो। काळी पैठणी। काळा रंग साडीमध्ये पूर्वी टाळला जायचा, पण आता ही काळी पैठणी एक स्टेटमेंट आहे। काळ्या रंगावर झगमगणारी सोनेरी जरी एकदम रॉयल आणि हटके। रात्रीच्या कार्यक्रमात काळी पैठणी तुमच्या तेजाला द्विगुणित करेल। हिरवळीसारखा हिरवा। हिरवा रंग म्हणजे निसर्गाची शांती, पण पैठणीत तो फारच मोहक वाटतो। नागपंचमी, हरतालिका किंवा साखरपुडा या रंगांची पैठणी तुम्हाला सुबक आणि रॉयल दाखवते। सोबत जर नारळी जरी असेल तर तो लुक अविस्मरणीय होतो। लाल रंग। लाल रंग म्हणजे साडीतला क्लासिक रॉयलनेस। अगदी नवी नवरी असो वा रॉयल फॅशन प्रेमी, लाल पैठणी खास करून जर ती नारळी किंवा कमळपान डिझाईनची असेल तर सौंदर्य आणि श्रीमंतीचं प्रतीक ठरते। तर अशा आहेत या 5 अशा राजेशाही रंगांच्या पैठण्या, ज्या तुमचा लुक पूर्णपणे बदलून टाकतील। तर मग मंडळी, कुठला रंग तुमच्यासाठी परफेक्ट आहे ते कॉमेंट्स करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।